इथे आता ॲक्च्युली आम्हाला एक मस्त वाटलं, ही पूर्ण थाईमधले हे सगळे आयटम्स आहेत असे गुजराती स्वामीदेव ऑर्डर. तर इथे हा कन्सेप्ट खूप मस्त त्याने आम्हाला, ते जे वेटर आहेत त्यांनी एक्सप्लेन केला की ते थाई आणणार आणि जे थाई आणू आपण त्याच्यात तुम्हाला जे हवं आहे ते इथे ठेवणार आणि ज्या नको आहेत त्या वस्तू ते काढल्या जाणार, त्याचा चार्जेस नाही घेणार. म्हणजे मेन त्यांचा मोटिव्ह काय आहे की आपल्याला फूड वेस्ट नाही करायचं आहे, इथे असं त्यांनी मेन्शन केलं आहे. आणि विच इज गुड ॲक्च्युली, हे आपल्या इथे पण करायला हवं, कस्टमाइज करता. म्हणजे आपल्याला कधी कधी काय होतं, खायचं असतं पण एवढं पोटभर खाऊ नाही शकत, त्यामुळे अन्न फुकट जातं. सो ते त्यासाठी हा ॲक्च्युली असा एक उपक्रम केलेला आहे मी. आणि या हॉटेलचं नाव अन्नपूर्णा, जसं हे शूट केलं आहे बघा. ओल्ड भूजच्या इथेच आहे हे. ओल्ड भूजचा जो कोर्टचा जो दुसरा गेट आहे त्याच्या बाजूलाच आहे अन्नपूर्णा लॉन्च. आम्ही आता एक आमचे जे ड्रायव्हर आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की हा एक स्पॉट बघा, रामकुंड लिहिलं आहे इथे, तिथे चाललो होता आता सध्या. ओके, रामकुंड. ओके बघा, स्टेपवेल असतात तसं आहे. सुंदर है, एक्चुअली सुंदर है, भारी. जडेजा जी बताइए कुछ इसके बारे में. ये बहुत पुराना है. ओके, ये राजाशाही के ज़माने का है. हो, हे बघा किती सुंदर आहे ना स्टेपर. भारी. रामकुंड असं नाव आहे या जागेचं. तिथे बोर्ड आहे त्यावर वाचतो, थोडं माहिती दिली आहे वाटते ह्याबद्दल, ती पण सांगतो तुम्हाला यात. भारी. सुंदर एंट्री आहे बघा, किती सुंदर आहे असं जायला आत. भारी वाटतं.
खूप छान आहे मंदिर आहे. वाव. खरंच खूप छान बनवलेलं आहे. बघा वरती भारी आहे ना कलाकारी.